नमस्कार. रुचकर मेजवानीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत पुरी आणि भाजी. पण ही पुरी भाजी थोडीशी वेगळ्या पद्धतीची आहे. आपण करणार आहोत बीटरूट पुरी. तर सर्वात आधी आपण बीटरूट पुरीसाठी कणिक मळून घेऊया. इथे एक बीटरूट आपण घेतलेलं आहे. छोटे छोटे तुकडे करून ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर 2 मिरच्या घेतलेल्या आहेत. 4-5 लसणाच्या पाकळ्या घालून घेऊया. त्यानंतर अर्धा इंच आल्याचे तुकडे, 1 टीस्पून एवढं जिरं घालायचे. इथे आता थोडंसं पाणी घालून घ्यायचं, साधारण अर्धा कप. आणि हे सगळं आपण बारीक वाटून घ्यायचे. इथे 2 कप एवढी आपण कणिक घेतलेली आहे. 1 टेबलस्पून आपण धणा जिरा पावडर टाकायची आहे. त्यानंतर अर्धा टीस्पून ओवा, अर्धा टीस्पून मिरची पावडर घालून घेऊया. आता चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. इथे मी पाव कप एवढा रवा घेतलेला आहे. रवा घातल्यामुळे काय होतं ना की ह्या पुऱ्या छान फुगतात आणि फुगलेल्या तशाच बराच वेळ राहतात. हे आता आपण सगळं छान मिक्स करून घ्यायचंय. आता हे जे बीटचं आपण वाटण वाटलं होतं हे आपण याच्यात घालायचंय. आपल्याला हे पीठ मळताना पाणी अजिबात वापरायचं नाहीये. हे जे आपण पीठ मळून घेतोय हे पीठ घट्टच ठेवायचंय, कारण जर पुरी मळताना पीठ सैल झालं तर त्या पुऱ्या तेल खेचून घेतात. आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता आपण ह्याच्यात साधारणतः पाव कप एवढी कोथिंबीर घालून घेऊया. ही कोथिंबीर तुम्ही पिठात मिक्स करून घेतली तरी सुद्धा चालणार आहे. आता आपण हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आपलं पीठ मळून झालेलं आहे. कन्सिस्टन्सी बघू शकता. आता हे आपण रेस्ट करण्यासाठी एक 15 ते 20 मिनटं बाजूला ठेवून द्यायचे. आता आपण करणार आहोत बटाट्याची भाजी. पण ही भाजी आपली नेहमीची नाही आहे. ही जी भाजी आहे ती नॉर्थ साईडला भरपूर केली जाते. नॉर्थ साईडला ह्याला रस्सेवाले आलू किंवा तर्रीवाले आलू असं सुद्धा म्हणतात. तर आपण सुरुवात करूया. बटाट्याची भाजी करण्यासाठी हे मी 5 बटाटे उकडून घेतलेले आहेत. ते आता हातानेच असे आडमोड आपण कुस्करून घ्यायचे आहेत. आपल्याला ह्याचे तुकडे करायचे नाही आहेत. हे बटाटे आपले कुस्करून झालेले आहेत. आता फोडणी तयार करूया. त्यासाठी मी काय करते, इथे 3 टेबलस्पून एवढं तेल घेतलेलं आहे. इथे आता 2 टीस्पून एवढं जिरं घालायचं आहे. आपण जिरं चांगलं तडतडू द्यायचं आहे. इथे आता कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, तो घालून घेऊया. आता चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. इथे आता 1 टीस्पून एवढं मी किसलेलं आलं घेतलेलं आहे आणि 1 टीस्पून किसलेला लसूण. आलं लसूण छान परतून झालेलं आहे. 1 टेबलस्पून एवढी मी मिरची पावडर घेतलेली आहे. आणि आता लगेचच आपल्याला टोमॅटो घालायचे. ही मिरची पावडर आपल्याला करपून द्यायची नाहीये. आता हे आपल्याला मस्तपैकी छान शिजवून घ्यायचे. आता आपण झाकण ठेवून एक 5 मिनिटं हे टोमॅटो शिजवून घेऊया. 5 मिनिटं झालेली आहेत. आपण उघडून बघूया. बघू शकता आपले टोमॅटो एकदम मस्त शिजलेले आहेत. आता आपण ह्याच्यात एक एक करून मसाले घालूया. इथे पाव चमचा हळद घालायचे, 2 टीस्पून धणा जिरा पावडर, 2 ते 3 मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या अशा मध्ये कापून घेतलेल्या आहेत. मिक्स करायचे. आता हा जो बटाटा आपण कुस्करून ठेवलेला होता तो घालून घेऊया. सगळं छान मिक्स करायचंय. आता रस्सा भाजी आहे त्यामुळे आपण पाणी घालतोय. पण ही भाजी तुम्हाला जर सुकी आवडत असेल तर थोडंसं कमी पाणी घालायचं आणि जर रस जास्त हवा असेल तर थोडं जास्त पाणी घालायचं. आता आपण हे मिक्स करून घेऊया. आता झाकण ठेवून 10 मिनिटं आपल्याला हे छान शिजवून घ्यायचे. हा मस्त सुगंध दरवळतोय सगळीकडे. आपली ही भाजी आता तयार आहे जवळजवळ. आपण 1 टीस्पून एवढा गरम मसाला घालून घेऊया आणि पाव कप कोथिंबीर मस्त भरपूर घालायची आहे. एकदा मिक्स करून घेऊया. 15 ते 20 मिनिटं झालेली आहे आणि आपली कणिक अगदी छान झालेली आहे. आता आपण ह्याला तेलाचा हात लावणार आहोत. मगाशी आपण ह्याच्यात तेल घातलं नव्हतं, कारण तेल जर आधी घातलं तर तो रवा छान फुलत नाही. एका बाजूला मी तेल तापत ठेवलेलं आहे आणि ह्या पिठाचे आता आपण छोटे छोटे गोळे करून घेऊया.
इथे आता आपण पोळपाटाला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. आता पुऱ्या लाटून घेऊया. अशा प्रकारे आपण सगळ्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. फक्त त्याचा रंग बदलून द्यायचा नाही आहे, तो लाल रंग छान तसाच राहिला पाहिजे. अशा प्रकारे आपल्या बीटरूटच्या पुऱ्या आणि रस्सेवाले आलू तयार आहेत. ह्या थंडीच्या सीझनमध्ये नक्की करून पाहायचे आहेत आणि गरमागरम भाजी आणि पुरीचा आस्वाद घ्यायचा आहे. तर अशा छान छान रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.